सिंपल लाईफ मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। सध्या आपण सगळेच घरातून काम करत आहोत, तर आपण बघूया की आपण घरच्या घरी एक छानपैकी ऑफिस कसं बनवू शकतो आपल्या स्वतःसाठी। तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की मी घरी कसं ऑफिस सेटअप केलं आहे, घरातल्या वस्तू आहेत त्यापासून। तर चला मग बघूया। तर आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना भरपूर आवडला असेल। तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि मी तुम्हाला पुन्हा भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय, टेक केअर।